ही घेवा तुमची बॅग. दादा अगदी देवासारखे धावलात तुम्ही. दादा अहो हे ठेवा. काय करतोस तुम्ही? अहो तुम्ही ह्या बॅगेची किंमत पैशाने करतास? त्यापेक्षा बॅगच देवा. नाही नाही दादा, तुमका नाही कळूची या बॅगेची किंमत. अरे भावाशी माका कळला म्हणून तुझ्यापर्यंत हाडलंय ना. खरंच देवासारखे धावलात तुम्ही. पाय भावाशी पाय नको पडूस. फक्त या काम कर. काय? उद्या जर तुका अशी बॅग सापडली ना, म्हणजे समजायचा की देव तुझी परीक्षा घेता. रामेश्वरा, तू त्या माणसाची बॅग त्याच्यापर्यंत पोहोच, एवढा मात्र कर. वय दादा. हा एकदाच पाय पडते. बस बस बस, जा जा जा. काय रे, काय मानगडा? अरे ह्यो पॅसेंजर म्हणून माझ्या रिक्षात बसलो होतो, त्याची बॅग विसरान गेलो, आज त्याका दिले. असं काय होतं रे त्या बॅगेत? काय होता? काय हो, ही बॅग कोणाची रवली? आता एवढे पॅसेंजर माझ्या रिक्षात बसतात, त्यापैकी कोणाची? हा माका कसा कळता लोक? ता मारानेत खोलून तरी बघा. हा उघडून बघताय. बाई माझी काय हो, सोन्याची बिस्किट असत काय? नाही, सोन्याहून जास्त पिवळा. म्हणजे कोकणी माणसाची कोकणी भॅट असा ह्याच्यात. काय? हा खोला खोला बघा. बघते बघते बघते. काय असा? शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याचे लाडू? खाजाय असताला. हा बघते बघते. खाच होता प्रायमरी. नाया असा नाही, काय काय लोकांका नाही आवडणार ना. करेक्ट. आणखी बघा. आणखी काय? आणखी काय? घोटीये. घोटीये मग फणस असतो. फणस नाही, फणसुला. फणसुला असा नाही. भजी करूक गावतली, खाली करूक नाही ना. हे कुळदाची पिटी. पिटी जात्यावरची असा. जात्यावरची. हा सोला. सोला मस्त ताजी आहोत. आगळे असतो. आगळ नाही, पण प्राईडच्या बॉटल मध्ये कोकोकोला ठेवलेलो हा पितय. अहो काय आहे, काय काहीतरी जुना असात. दुकानाने पण जुनाच ठेवलेला असता. चांगलंय ना, जुना आहे ना. अगो जुना नाही, आताच आगाळ भरून ठेवलेला. होय, या गे. मच्छी घालू गावतो. या डबीत काय? काय था? तिरफळा. तिरफळा. अरे अगदी डिटेलिंग. हा एक नंबर मालवणी माणूस. मच्छीत घालू गावतली. नारळ यो पण मच्छीतच घाल. अहो काय आहे, काय देवा बिवाचं ठेवलो असात. आपण आपली कापा करूया. करेक्ट. पाणी आता ह्या कशा? राजापूरची गंगा असात. अरे हा देवरात ठेव. देवरात. होय होय होय. उकडो तांदूळ. पेस करू गावतली. लास्ट बट नॉट द लिस्ट, माय फेवरेट काजू. काजू हे माका ठेवा तुमकाच, तसे पण सॉल्टेड दिसतात. ही सगळी प्रॉपर्टी माझी. हा तुका ठेव, पण आधी फणसुल्याची भजी करून ये. होय होय. सोडती. हा देवा, या वर्षी तू गावात नाही धाडलंस, पण गावची भेट मात्र धाडलंस. या आधी फेसबुक वर टाकतय अनपेक्षित लाभ. मोबाईल खाई गेलो. कोकणची माणसं साधी भोळी या ग्रुपचा मी मेंबर. ह्या का? परेश बागवे, राहणार भांडूप. मंगळवार दिनांक 20 जून रोजी मी गावसून इलय. ठाण्यावरून रिक्षा पकडून भांडूप कोकण नगर इथे उतरलंय. पण घाई गडबडीत माझी बॅग रिक्षामध्ये रवली. काळ्या रंगाची रिक्षा होती. माझी बॅग पण काळ्या रंगाची होती. तो रिक्षावालो माका बोलण्या चालण्यावरनं मालवणी वाटलो. म्हणून माका दाट शक्यता हा की तो ह्या पेजवरती, या कोकणची माणसा साधी भोळी या टेकबुक पेजवरती नक्की असतलो. जर भावाशी तू या व्हिडिओ बघत असशील तर माझा एकच मागणं हा, ती बॅग माका हाडून दे. ती बॅग माझ्यासाठी माझं सर्वस्व हा. तू पण मालवणी असस, मी पण मालवणी असे. भावाशी काय हो कर, पण ती बॅग माका आणून दे. माका संपर्क करण्यासाठी माझा नंबर लिहून घ्यावा. 93 94 85 86. नाही 86 खोडा. 88 92 93 94 88 85 86. भावाशी मी एकच सांगेन, ती बॅग माका दी. देवा, रामेश्वरा, तू माझी परीक्षा घेई होतास. तुका काय वाटलं मी एवढं अप्पलपोटी असे? नाही देवा नाही. ही कोकणी भेट त्या कोकणी माणसाच्या घराकच जातली. हे शेंगदाण्याचे लाडू त्याचीच पोरा खातली. ही राजापूरची गंगा त्याच्या देवाऱ्यात जातली. ह्यो नारळ त्याच्या देवाऱ्यात जातलो. या फणसुला भजी खाऊन बघा. काय? देवा
फणसोल्याची. काय मोठ्या मनाचा माणूस असस रे. करूचा लागतं रे आपल्या मालवणी माणसासाठी. आत्याने फणसूला दिलेला ता खय गावना नाही. मारान दे, देवाने कमिशन ठेवलेलं असत. रामेश्वरा भॅट तरी गावली. आगळ